अरे तिचा आपले टेन्शन काढूस प्रॉब्लेम झाला अरे याच्या मूड आता निघाला पंद्रह वर्षां रे अरे 15 वर्षां रे अरे त्यांचा वाला 15 वर्षां रे अरे मोरे किती आता सांग रे एक बाय झालं रे एकोची एक वाला भाड्या नक्की झाले 15 वर्षां रे अरे किती झाले अरे त्याची मध्ये सांगतो 15 वर्षां रे शी तू सांगता ना 15 मिनिटाची ऐकू ऐक रे 15 वर्षां रे माझ्या फ्रेंड बाप झाला रे बाप झाला बाई होते होतो तुझा होतो हे कुशाल काय बरोबर आहे 15 वर्ष तुझे फ्रेंड बाप झाला हे कुशाल काय बरोबर आहे द्यायच्या आहे जाऊ सारखाची जाता दोलाल मारी दांडले ते साईड काय तू अरे शी अरे 15 वर्षां जाऊ मला बरं आहे तो जाऊ नका रे कोण जातो आणि गो अरे लोलिया आउटिया एडिया मुलगी जाते तर इथे जात आहे ते गात नाही केस नाही येते नत्री आम्ही तर दोन ना तू अर्धालो त्याचा तू येतो हॅलो टेन्शन पिपा करायचे ना हा साडी काढे हा भांडे आले पण हा बरे येता हा लोक म्हणतात की तू हे लेका इष्टाने आधी तर मला आम्ही किती दिवसा नाही अरे काशीने माशाने बसती अरे तू रॉट दे बस टेन्शन का टेन्शन मग तू कसे बोलत असतो मला काशी नाही किती काशी नाही चिल्ला माझ्या बरं होता होय 15 वर्ष 15 वर्षांनी हाय अरे ही कोण आहे गाई तू बरे आज सुनकोड मागवता इंटरव्यू आवेता ओ इंटरव्यू आवेता बेकार बोले इसको काम जाते एकला इंटरव्यू आवेता असो कोण मग इंटरव्यू आवेता अरे मागवरे बरो एजंट मेळा आणि त्यात मग सांगितलं आपण तुका 6 महिन्या भितर गोटीचे दाखवू आणि आपण त्यात मग सांगितलं 6 महिन्या हॉटेल मॅनेजमेंट कोर्स करू म्हणून मी आता उचललं होतं तू येतात ते मरको कामात ना बायलांच्या हॉटेल लावायचा तुमचे मरको कामात ना बायला करते बटाटवडा पातळ भाजी मिक्स भाजी शिकवायचा अरे उचल ओळखला ते गोवा पॅलेस व्हिडिओस मध्ये गोवा पॅलेस किती नाहीला हाते ते नरे ने कोण होळले हा ने कोण नेवे बोलतो बोलू किती पडलं काय सांगू तू इंटरव्ह्यू तुला सूट कोण करतोय रे विश्वास शटाची टर्म मला न्यूज मध्ये अरे लोक झाला बोल मरे आ इंटरव्ह्यू आईता म्हणजे ब्लास्को आला कोण आहे का तर राहते आमको बिले पडा आंबोल इंटरव्ह्यू आईता मैं ब्लास्को आला तो होता आणि भुईचे पाका आणि आमको घराचा किती पाकून मशीन देऊन काय रांगलो आयडिया बरी आपण तुझी आता थोडे प्रश्न त्याचे फोटो तिकीट कुठले किती आम्हाला क्वेश्चन 1 प्रश्न 1 सकाळचा सूर्य कित्याक उगवता आणि सांजचा सूर्य कित्याक पडता सकाळचा सूर्य आमका गुड मॉर्निंग म्हणपाक उदेता आणि सांजचो गुड नाईट म्हणून सूर्य पडता पुष्पा सकाळपूर गुड मॉर्निंग आणि त्याचा गुड नाईट म्हणून सूर्य पडता बरं आता तुका दुसरं विचारतो हा क्वेश्चन 2 प्रश्न 2 तू निघतो त्या रूमामध्ये एक साइड एसी गा आणि एक साइड फॅन गा तू किती जातले शी हातली कळ येतलो अरे आणि मग तू सांगू एक साइड एसी गा आणि एक साइड फॅन गा किती जातले लाइटिंग बिल चढतो ने तू बरस मा छमकता तुमचा ना ठोकले आता तू काय शिकाता नाही जरा सर साकोर ए उत्तरगान एक सेंटेन्स कर साकोर ए उत्तरगान एक सेंटेन्स कर साकोर कॉफी पिलो साकोर यारे कॉफी पितो ना किती सांगत रे तुला दुखल्या जायचे हात
बरं आता तुका तिसरं जाता हा तुला लास्ट हा लास्ट क्वेश्चन एंडिंग प्रश्न खतम हा दादले आणि बायलो गुळ्यार जाते पण दादले एस जाते आणि बाईल एस किती जाते तू सांगू अरे दादले साईड आणि बाईल एस किती जाते ते तू किती आकू तर चुका रे